रेसिपी आहे कोळंबी फ्राय, अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने. चला तर मग आपण त्याचं साहित्य पाहू. साहित्यामध्ये इथे कोळंबी घेतलेली आहे, मस्त धुवून स्वच्छ आणि मीठ लावून ठेवलेली आहे. मी छोटी घेतलेली आहे, तुम्ही मोठीही घेऊ शकतात. इथे एक कांदा चिरलेला आहे, एक टमॅटो चिरलेला आहे, थोडी कोथिंबीर घेतलेली आहे, 2 मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत, अद्रक लसूण ठेचून घेतलेला आहे आणि अर्धा लिंबू घेतलेला आहे. चला तर मग आता आपण बनवायला सुरुवात करूया आणि बाकीचे मसाले आपण तेलामध्येच टाकणार आहोत. इथे 2 पळ्या तेल टाकलं आहे कढईमध्ये. तेल चांगलं आपलं गरम झालेलं आहे. आता या मिरची अद्रक लसूण टाकणार आहोत सुरुवातीला आपण. चांगलं फ्राय करून घेऊ, म्हणजे अद्रक लसूणचा वास जातो तो. कांदा टाकणार आहोत. कांदा चांगला फ्राय करून घेणार आहोत तेलामध्ये. टमॅटो टाकणार आहोत आपण. टमॅटो पण चांगलं मस्तपैकी पाणी सुटूपर्यंत त्याला फ्राय करणार आहोत. टमॅटो बारीक झाले पाहिजे त्यामध्ये. आपण मसाले टाकणार आहोत. हळदी टाकणार आहोत थोडीशी, धनिया पावडर 1 चम्मचच्या अंदाजानुसार टाकूया, काळी मिरी पावडर, हा फिश मसाला टाकणार आहोत थोडा, हा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ टाकणार आहोत. मीठ थोडंच टाकणार आहोत कारण की आपण कोळंबीला पण लावून ठेवलेला आहे. आणि हा आहे तो घरचा मसाला आहे, 1 चम्मच अर्धा चम्मच आपण घरचा मसाला टाकणार आहोत. चांगलं फ्राय होऊ देणार आहोत. तर 1-2 मिनटं आपण याला झाकून ठेवूया वाफळूपर्यंत सर्व मसाले आणि कांदा टमॅटो. इथं आपले चांगलं फ्राय झालेलं आहे सर्व मसाले कांदा टमॅटो. आता ही कोळंबी आहे ती साफ केलेली आपण मस्त त्याच्यामध्ये टाकणार आहे. खूप छान आणि टेस्टी लागते, अशा पद्धतीने करून बघा. त्याच्यामध्ये लिंबू पिळणार आहोत. तर मस्तपैकी आपण याला 5 मिनटं झाकून ठेवणार आहोत. कोथिंबीर टाकणार आहोत. आपण तेलामध्ये त्याला हे करून घेणार आहोत, फ्राय करून घेणार, पाणी वगैरे काही टाकणार नाही. तर 5 मिनटं आपण वाफेवरच वाफवून घेणार आहोत. तर आपले 5 मिनटं झालेले आहेत. आता आपण कोळंबी फ्राय आपली रेडी झालेली आहे तेलामध्ये, मस्त कांदा टमॅटोच्या ह्याच्यात. तर काढून घेऊया. मस्तपैकी अशी झालेली आहे. खूप छान लागते, छोटी कोळंबीला टेस्ट मस्त येते. अशा प्रकारे आपली कोळंबी फ्राय रेडी झालेली आहे, अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. चला तर आता बाय.